नमस्कार मित्रांनो, कालच चायनामध्ये रेडमी के 30 हा जो फोन आहे हा लॉन्च झाला. के 30चे दोन वेरियंट लॉन्च झाले, एक म्हणजे K30 4G आणि एक म्हणजे K30 5G. तर या दोन्ही फोनबद्दलची मी तुम्हाला पूर्ण डिटेल ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. माझं नाव आहे प्रथमेश जाधव आणि तुम्ही पाहता टेक्निकल शिष्य. K30 रेडमी K30 बद्दलचे सर्व स्पेसिफिकेशन ऐकण्याआधी जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती व मला पहिल्यांदाच बघत असाल, तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण टेक्निकल शिष्य जो चॅनल आहे तिथे तुम्हाला दररोज नवनवीन मराठी टेक व्हिडिओज बघायला भेटतात, जे पूर्णपणे मराठीत नसतात. व या व्हिडिओजद्वारे तुम्हाला टेकबद्दलची प्रत्येक माहिती मराठीतनं दिली जाते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, कालच 10 डिसेंबर 2019 चायनामध्ये एक मोठा इव्हेंट झाला. त्या इव्हेंटमध्ये शाओमीचा जो मोठा इव्हेंट होता चायनामध्ये, त्या इव्हेंटमध्ये शाओमीने खूप सारे प्रोडक्ट्स त्यांचे लॉन्च केले. तर आपण फक्त मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच प्रॉडक्ट सांगितले जे इंडियामध्ये लॉन्च होणार आहे, जसं का Redmi K30. तर काल त्यांनी Redmi K30 तो फोन तिथे लॉन्च केला चायनामध्ये, आणि या फोनची जी प्रायझिंग आहे मी ऐकून एकदम तुम्हाला धक्काच बसेल. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ती प्रायझिंग सांगेलच या व्हिडिओची, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या जो Redmi K30 त्यांनी दोन वेरियंट्स लॉन्च केले, एक म्हणजे 4G वेरियंट आणि 5G वेरियंट. त्याच्यात आपल्याला जे सगळ्यात जास्त याची भारी स्पेसिफिकेशन बघायला भेटली ते म्हणजे ह्याच्या 5G वेरियंटचा प्रोसेसर, आणि ह्याच्यात जे आपल्याला कॅमेरा स्पेसिफिकेशन बघायला भेटले ते एकदम टॉप नॉच कॅमेरा स्पेसिफिकेशन्स आहेत. तर आपण Redmi K30 जो बॅक कॅमेरा बघितला, तर बॅकला आपल्याला क्वाड कॅमेराज बघायला भेटतात. या क्वाड कॅमेराजमध्ये आपल्याला 64 मेगापिक्सल, 8 मेगापिक्सल, 5 मेगापिक्सल व 2 मेगापिक्सल अशी सिरीज बघायला भेटते. याच्यातला जो 64 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे आपल्याला सोनी आय एम एक्स 686 सेन्सर बघायला भेटतो, जो आत्ता सगळ्यात एकदम लेटेस्ट सेन्सर आहे. जसं का बोललो, हा पहिला फोन आहे ह्या सेन्सरपासून आलेला, कारण आधी पण जे आपल्याला 64 मेगापिक्सलचे फोन बघायला भेटले त्यात आपल्याला सॅमसंगचा जो सेन्सर होता तो बघायला भेटलेला. पण हा जो Redmi K30 याच्यात आपल्याला सोनीचा सेन्सर बघायला भेटणार आहे 64 मेगापिक्सलचा. परत अजून जो दुसरा कॅमेरा आहे तो 8 मेगापिक्सलचा अल्ट्रावेटसाठी असणारा कॅमेरा आहे, व एक 5 मेगापिक्सलचा मॅक्रो कॅमेरा आहे, व 2 मेगापिक्सलचा आपल्याला डेप्थ सेन्सिंगसाठी कॅमेरा आहे. जर आपण या फोनची बॅक डिझाईन बघितली तर आपल्याला एकदम खूप ग्रेडियंट डिझाईन बघायला भेटते, आणि आपल्या स्मार्टफोनला एक प्रीमियम लुक देते. आपल्याला याचे डायमंड कट्स नाही बघायला भेटत, पण याची जी ग्लास फिनिश बघायला भेटते आपल्याला, पाठीक आपल्याला ग्लास बॉडी बघायला भेटते, प्लॅस्टिक बॉडी नाही आहे याच्यात. आणि त्या ग्लास बॉडीला आपल्याला गोरिल्ला ग्लास 5 प्रोटेक्शन भेटतं, आणि फ्रंटलाही आपल्याला गोरिल्ला ग्लास 5 प्रोटेक्शन भेटतं. तर बॅकला मी जसं बोललो आपल्याला क्वाड कॅमेराज बघायला भेटतात, व बाजूला एक फ्लॅश बघायला भेटतं. तर आपण फ्रंट स्क्रीन बघितली या फोनची, तर फ्रंटला आपल्याला 6.67 इंची मोठी स्क्रीन बघायला भेटते IPS डिस्प्लेसोबत. हो मित्रांनो, जो Redmi K20 होता त्यात आपल्याला AMOLED डिस्प्ले बघायला भेटलेला, पण हा जो Redmi K30 याच्यात एक थोडीशी डाऊनसाईड आहे, आपल्याला याच्यात IPS डिस्प्ले बघायला भेटला. पण याची जी डिस्प्लेची स्क्रीन आहे ती आपल्याला खूप मोठी स्क्रीन बघायला भेटते, आणि फ्रंटला आपल्याला दोन कॅमेरा बघायला भेटतात. एक 20 मेगापिक्सलचा AI कॅमेरा बघायला भेटतो, तो आपल्याला सेल्फीसाठी कामाला येईल, व एक 2 मेगापिक्सलचा सेपरेट कॅमेरा बघायला भेटतो, तो डेप्थ सेन्सिंगसाठी येतो. जेव्हा पण आपण आता त्या ह्या फोनमधनं जर पोर्ट्रेट सेल्फीज काढल्या तर आपल्याला एकदम भारी आपले जे एज डिटेक्शन असेल पोर्ट्रेटमध्ये ते एकदम चांगलं एज डिटेक्शन होईल हार्डवेअर एक कॅमेरा असल्यामुळे. जर मित्रांनो, आता आपण या फोनचे बाकीचे स्पेसिफिकेशन बघितले तर आपल्याला ह्याच्यात Redmi K30 जो 5G वेरियंट आहे त्याच्यात आपल्याला 765 प्रोसेसर बघायला भेटतो. तो क्वालकॉम स्नॅपड्रॅगनचा सगळ्यात पहिला फोन हा रेडमीचा सगळ्यात पहिला फोन आहे जिथे आपल्याला क्वालकॉम स्नॅपड्रॅगन 765 हा प्रोसेसर बघायला भेटतो. आणि जो Redmi K30 4G वेरियंट याच्यात आपल्याला एक 730चा प्रोसेसर बघायला भेटतो, तोही थोडासा चांगला प्रोसेसर आहे. तर या फोनमध्ये आपल्याला प्रोसेसर चांगले बघायला भेटतात, व ह्याचे जे आपल्याला बॅकला कॅमेराज आहेत क्वाड कॅमेराज आहेत ते एकदम टॉप नॉच बघायला भेटतात. त्या फोनबद्दल आत्तापर्यंत जेवढे पण स्पेसिफिकेशन्स माझ्यापर्यंत आले ते सगळे स्पेसिफिकेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेच आहेत. तर आता आपण बघून घेऊया ह्याच्यातनं कुठला मोबाईल आपल्याला इंडियामध्ये येणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एक गुड न्यूज आणि एक बॅड न्यूज देणार आहे. तर गुड न्यूज ही आहे की हा जो Redmi K30 5G वेरियंट आहे हा आपल्याला 20,000 बघायला भेटणार आहे. चायनामध्ये जेव्हा Redmi K30 5G वेरियंट लॉन्च केला तेव्हा ह्याची जी प्राईस निघून आली ती 199 युआन निघून आली. 199 युआनला जर आपण इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट केलं तर ह्याची प्राईस 20,000 रुपयेमध्ये निघून येते. लोकं बोलत होते खूप सारे की जे आपल्याला 5G चे जे स्मार्टफोन्स आहेत ते आपल्याला 2021 पासून बजेट स्मार्टफोन्स बघायला भेटतील, पण आता ह्यांनी 2019मध्येच आपल्याला एक बजेट 5G स्मार्टफोन आणून दिला आहे. जसं मी बोललो, हा Redmi K30 5G वेरियंट याची जी प्राईस आहे आपल्याला ती 20,000 रुपये बघायला भेटते. आणि बॅड न्यूज ही आहे की हा जो Redmi K30 5G वेरियंट आहे 20,000 हा इंडियामध्ये नाही येणार आहे.
हा फोन इंडियामध्ये का नाही येणार, कारण इंडियामध्ये जसं बोललो की अजून 5G तर आलं नाही आहे. जेव्हा इंडियामध्ये 5G येईल तेव्हा हे फोन्स आपल्याला इंडियामध्ये बघायला भेटेल. आत्ता फक्त जो रेडमी K30 5G आहे तो फक्त चायनापर्यंत व्हॅलिड आहे, पण इंडियामध्ये जो याचा छोटा वेरियंट आहे रेडमी K30 4G हा इंडियामध्ये येणार आहे. Redmi K30 5G आणि Redmi K30 4G ह्या दोघांमध्ये आपल्याला जास्त काही खूप साऱ्या सिमिलॅरिटीज बघायला भेटतात, जास्त काही डिफरन्स नाही आहे ह्या दोन्ही फोन्समध्ये. जर आपण याचे स्पेसिफिकेशन बघितले तर खूप सारे सेम आहेत, फक्त जो Redmi K30 4G वेरियंट ह्याचे आपल्याला जो एक मॅक्रो कॅमेरा आहे तो आपल्याला 2 मेगापिक्सेलचा बघायला भेटतो, व 5G मध्ये 5 मेगापिक्सेलचा बघायला भेटतो. परत एक प्रोसेसरमध्ये डिफरन्स आहे, तो म्हणजे आपल्याला जो Redmi K30 4G याच्यात आपल्याला प्रोसेसर कॉलकॉम स्नॅपड्रॅगन 730 बघायला भेटतो, व Redmi K30 5G आहे याच्यात आपल्याला कॉलकॉम स्नॅपड्रॅगन 765 बघायला भेटतो. हा थोडासा आपल्याला प्रोसेसरमध्ये फरक बघायला भेटतो. तर आता प्रश्न राहिला ते म्हणजे हा Redmi K30 4G जो स्मार्टफोन आहे तो इंडियामध्ये किती रुपयाला आहे. तर हा जे Redmi K30 जो स्मार्टफोन आहे जेव्हा चायनामध्ये लॉन्च केला तेव्हा तो 1599 युआनला लॉन्च झालेला चायनामध्ये. जर आपण ते 1599 युआन इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट केलं तर प्राईस निघून येते 16,000 रुपीज. हा जो Redmi K30 4G वेरियंट आहे आपल्याला इंडियामध्ये 16,000 रुपीजला बघायला भेटणार आहे. आणि जर हा 16,000 रुपीजला फोन आला तर हा आत्ता रिअलमीचा जो Realme XT 730G स्मार्टफोन येणार आहे त्याला कम्पीट करण्यासाठी हा फोन इंडियामध्ये येणार आहे. याची जी लॉन्च डेट आहे ती अजून कन्फर्म नाही झाली आहे. जसं मी बोललो, मनुकुमार जैन जे शाओमीचे ओनर आहेत इंडियाचे, ते जेव्हा त्यांची त्यांच्या ट्विटर हँडलवरती सोशल मीडियावरती जी लॉन्च डेट कन्फर्म करतील तसंच मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती जी लॉन्च डेट टाकून देईल. जर तुम्ही ते नसेल अकाउंट फॉलो केले तर खालती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे तुम्ही ते अकाउंट फॉलो करू शकता. आमचे जे सोशल मीडियाचे हँडल्स आहेत तिथे आम्ही नेहमी बिहाइंड द सीन्स टाकत असतो, व आमचा जो नेक्स्ट डेचा व्हिडिओ असतो त्याबद्दल थोडीशी लीक टाकत असतो, व कशाबद्दल तो व्हिडिओ आहे हे आम्ही सोशल मीडियावरती सांगत असतो. तर सोशल मीडिया आमचे जे पेजेस आहेत ते फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे काही लीक्स आणि रुमर नाही म्हणता येणार ना. चायनामध्ये तर हा फोन लॉन्च झालाच आहे Redmi K30 4G आणि 5G, तसं इंडियामध्ये Redmi K30 4G येईल ह्याच्यातलं. जसं मी बोललो 5G तर इंडियामध्ये येणार नाही, तर Redmi K30 4G जो फोन जेव्हा इंडियामध्ये येईल तर आपल्याला काय काय चेंजेस बघायला भेटतील, का सेम टू सेम फोन आपल्याला इंडियामध्ये बघायला भेटेल. तर या फोनवरती मी एक तुम्हाला सेपरेट व्हिडिओ आणून देईल जेव्हा इंडियामध्ये लॉन्च होईल फोन. तर त्यासाठी तुम्ही स्टे ट्यून्ड करा, आणि त्यासाठी तुम्ही जो बेल आयकॉन आहे आमचा तो बेल आयकॉन प्रेस करून ऑलवरती क्लिक करून ठेवा. आणि जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती मला पहिल्यांदाच बघत असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण ऑलवरती क्लिक केल्यावरती आमच्या व्हिडिओचे जे प्रत्येक नोटिफिकेशन असेल ते तुम्हाला सर्वात प्रथम बघायला भेटेल. तर तुमचं काय मत आहे या फोन्सबद्दल, जे Redmi K30 4G आणि 5G वेरियंट्स चायनामध्ये लॉन्च झाले, खालती कमेंट करून सांगा. व तुम्हाला जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तो कुठल्या टॉपिकबद्दल पाहिजे हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता, तर आम्ही त्या टॉपिकवरती नेक्स्ट व्हिडिओ कव्हर करूत. तर आपण भेटू शकते एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्या रात्री 9 वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.